नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, गडबडीत तुमका विसरलेलं कारण भात पेरूचा आणि आज तरवो पेरताव. तर सगळी गडबडीत तुमका मेन म्हणजे विसरलेलं आहे. तर म्हटलं वर्षाक सांगितलं पटकन कॅमेरा घेऊन ये, कारण पाऊस येत कालपासून लागाक सुरुवात झाली आहे. तर तरवो पेरूचं काम चालू आकडे. हे बघा पप्पाने इकडं कोपरूसारखं करतात आणि पाऊस अजून तसं लागत नाही. तर हे बघा सगळा चालला आणि कॅमेरा धरू कोण नसल्या कारणाने मी लक्षात नाही इला माझ्या पटकन. आणि या बघा भात पेरा भात मी सारख्या करतोय. कर ना घाटा घेऊन बसलंस काय म्हणून माहिती बसलंय नाही. ट्रॅक्टर उचल बसकन होते गेलो ना पेरा तुम्ही एकदा नांगरून झाल्यावर मग काय होईल. कसला आहे भात? मोहिनी मोहिनी भात आणला यावर्षी नवीन. हो आता उचल बारीक आहे ना. ट्रॅक्टर बाजू करे आधी तुम्ही नांगरा नाही तर परत गोंधळ होईल तुमचं पेरताना. तेवढा ठेवा ना तर. मिरे गावात काढू बरं. तर मित्रांनो, मी आता ट्रॅक्टर नांगरते ट्रॅक्टरने आणि पाऊस येतात त्यामुळे तो घालून घेते एकाच. चल उठाय भाई. हां खयचो रो खैसो घेऊ आता आधी मारा उचलाय पकडलं उचलाय पाऊस येतो.
टाक दोरी. हातात ना लूज कर. हां सोडा सोडा तुम्ही सोडा. गुटवाने जाऊ. गुटवान गुटवान गुटवान. गळाक लागलो. पुढे जा पुढे जा तू पुढे जा. त्याच्या काठीच्या ह्याच्यावर ना घे. ह्याच्यावर सुन घे. येऊ दे काठी येऊ. पुढे थांब ह्याच्यावर येऊ कर. ह्याच्या वर घे वर घे. थांब. जा घ्या पुढे. गळाक लागलो. आता ना वडवत. भात पेरलंय गुट्टो बिट्टो घालून झालो. हे पप्पा बाहेर काढत होते. पप्पा आणतात फिरा वाकडे. तर मित्रांनो हो बघा पाऊस इलो तर पेरता पेरता म्हणून ही गडबड होता अशी. त्यामुळे व्हिडिओ करूक मिळत नाही धानलीत. तर एक कोपऱ्यात पेरला आणि हो बघा इलो पाऊस. काय बघा लागतात. आणि विनू पण फोन करीत होतो बघा. काय रे घेतलं मेमरी कार्ड. काय नाही नाही सकाळीच गाडी गेली. सकाळीच गाडी गेली. मग दुपारीच देते म्हणून सांगल्या ना. आठवणी. होय होय. अरे भात पेरीत होता. झाला. अरे पाऊस इलो हो बघ. एक कोपरं पेरलंय गुट्टो घालू घालू पाऊस इलो. हा पावसाचं घेतलं शॉट. अरे शूटिंग काही लक्षातच नाही माझ्या होता. अरे धांदल असता. पप्पा तुका माहित नाही काय करतात भात पेरूच्या टायमाक. तरी पण घेतलंय आता. मेमरी कार्ड संपला. मेमरी कार्ड व्हायच होता. आता पाठवतोय तात्याच्याकडे. आताच पाठव म्हणजे तर पटकन मिळाल. हा व्हायची लो पाऊस करणार काय त्या का व्हायचो एक भोईत बारकोसो. मेमरी कार्ड पाठव पटकन. व्हिडिओ रवली होत. व्हिडिओ रवलेत ते माहिती होत. हा मग व्हिडिओ भरणार कसे. हय काहीतरी नको. माका गोंधळ होता माझा एकट्याचो. म्हणजे तू घरात बसन काय तू होणार? घरात बसा ना काय. तू ये कॅमेरा धरू कोण नाही हा. मग मी येऊन आणि एडिट कोण करणार? एडिट करशील. चल पाठव पटापट. होय होय पाठ. तर मित्रांनो हे बघा कापे पण काढला वडपौर्णिमेसाठी. आणि हे बघा ह्याने तर जोरच केला ना. बघा काय केलं पावसानं जोरच केला. आता माका वाटत नाही दुसरं कोपरो कधी पेरूक मिळता काय माहिती. एक तर पेरला. बघा जोरच केलेला भरपूर. त्यामुळे काय खराब दिसत नाही. आता माका वाटत नाही संध्याकाळी पेरूक मिळत होतो. त्यामुळे भिजलंय पण मी पण जाम भिजलोय. होय असाच असता. चाय जरी पियत राहलास तरी पाऊस कधी येत सांगता येत नाही. आता ट्रॅक्टर बाहेर काढू तर राहलो काय होत नाही. त्यांका पण काय घातलेलं नाही. हा काय रे पाऊस लागता बाहेर. तुमका जोताक बांधाया काय. अरे त्याच्या शिंग आहे ते. काय चाललंय यांचा. हां
ब हे यो आज जरा डामीच आहे बघा. हो मस्ती कोरा हो बघा बघलात यो आज जरा मस्ती मारू घेतात ते बाकीचे येणार नाही. त्याच्यात अंगात जरा वळवळीपणा भरलेलं आहे हे आणि यांनी तर जोरच केला ना बरोच तो. मी जरा भाकरी काय ठरवलंय म्हणून नाहीतर एवढंच बरोबर होणार होतं. हे बघ गळचा सुरू झाला. काढ काढ नळ असं वर कर. काय बोंबट आहे काय अरे पण असा नळवणी बोल सारखं करा ना. पाऊस लागल्यावर गळणार नाही तर काय म्हणा हे का सांगा. ह्या बघ साबण केल्यावर हकडं जाळावला. ह्या बघा ह्या पुष्पा गायगेरडा पुष्पा काहीतरी सांग त्यांका. काहीतरी काय सांगलं खरं तर खरंच सांगलं. तू घालतस तर घालतस. मग तू छत्री बित्री घेऊन येलस म्हणजे तुका पावसाचा अंदाज होतो. मी काय छत्री आणली? मग कोणाची आमची 420च असतो. तुमची नाही आ. तुमची पण नाही हवी होती ती. हवी होती ती म्हणजे तुम्ही धरून राहुलास ना पावसा. मी भावाला पावसा काय धरून राहायचो होतो तर इलो नसतो. सांगते होतो का भरलो मुलाने म्हटलं येणार म्हणजे येणार 100%. आकडे भरलो. माका वाटला वरसून जाय. हो ओळखून जाय. मुलाचा पाऊस कधी ये सांगता होता ना पटकन बोले बोले. त्या बघून असं ना धोरण असतं काय. किती देऊ सांगितलं? ह्या पुष्पाक माहिती होतो पाऊस येतो होतो. बघ ना तेव्हा खरं वाटते. ते पेचके आहेत सगळे. आता जेवण जातो. किती होत रे? पुणगे कधी यायचा ते बुट्टी राखी कसे हवे का? पुणगे कधी यायचा तर हवेत का. तर तुझा तुझं मरानं काढलंय ना पुणगे मुंबईत जा. तूच सांगत होतं काल सांगलंच नाही तू. काहीतरी कशाक सांगणार.